अभी मजा आएगा ना भिड़ो। शुभ्या बॅग ते घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे शुभ्या, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? शुभ्या, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवाय भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगेच. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा शिवया तुमच्या आवडत्या यूट्यूबच्या मराठी एडिटिंग चॅनलवर, म्हणजेच आपल्या 𝗧𝗵𝗶𝗀 तर मित्र, आपल्या ह्या नवीन व्हिडिओला नक्की सपोर्ट दाखवायचा आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही थंबनेलमध्ये बघितला असेल, तर आजचा व्हिडिओ आपण परत एकदा बड्डे स्टेटसवर घेऊन आलेलो आहे. आणि व्हिडिओ फुल खतरनाक झाला आहे भाऊंनो. व्हिडिओचा स्टेटस प्रिव्ह्यू मी तुम्हाला पुढे दाखवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे त्याआधी. तर मित्र, आजच्या व्हिडिओच्या स्टेटसला म्हणजे मटेरियलला तर आपण कोणत्याही प्रकारचा पासवर्ड दिलेला नाही आहे, कोणत्याच व्हिडिओला आपण देत नाही. त्यामुळे आपला जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवेज सेट करा, जेणेकरून ते दररोज 1 वाजता व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. तर मित्रांनो, मटेरियल आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेलं असतं. जर तिथून डाउनलोड करण्यास काय तुम्हाला अडचण येत असेल तर आपलं मटेरियल कसं डाउनलोड करायचं यावर मी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे. लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मिळून जाणार आहे. तर त्यासोबतच जर तिथून पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही त्या सोपा पर्याय म्हणजे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला आपलं डेली मटेरियल मिळून जाईल भावनो. तर चला तर भावनो, वेळ लागलो तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आजच्या व्हिडिओचं एक छोटंसं डेमो तुम्ही ते बघून घ्या. Jazz in the mix. Once more. Jazz in the mix. ओके माझे जिवलग भावनो, तुम्ही आता आपल्या आजच्या व्हिडिओचा दणकाचा स्टेटस व्हिडिओ बघितला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच व्हिडिओला कमेंट नक्की करायची आणि आपल्या ह्या चॅनलला तुम्ही असाच सपोर्ट राहू द्या अशी आशा करतो. तर मित्रांनो, तुमच्या प्रेमापोटी आपण आजपर्यंत अशा प्रकारे खूप मोठं म्हणजे आपण खूप भारी तुमच्यासाठी व्हिडिओ एडिटिंग करत राहणार आहे. तर व्हिडिओला फुल सपोर्ट दाखवायचा आणि व्हिडिओला लाईक करायला मित्रांनो कंजूसी करायची नाही आहे. तर मित्रांनो, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला कोणतेही पैसे लागत नाही. तर पैसे काय तर भावनो फुकट असते की तेवढं करून टाका. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या प्रोजेक्ट्समध्ये जायचं आणि जे बिटमार्कचे प्रोजेक्ट दिले आहे ते ओपन करायचे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला काय चेंजेस करायचे आहेत, तर सॉरी हे बिटमार्क मी चुकीचे दिलेत. तर एवढे बिटमार्क तुम्हाला फक्त काफी आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, ॲड बटनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि आपलं जे मटेरियल आहे त्या मटेरियलमधून जो 4 सेकंदाचा व्हिडिओ आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो ॲड झालेला आहे. यानंतर भावनो या बिटमार्कवर यायचे, थोडासा एक्स्ट्रा पार्ट करून टाकूया आपण व्हिडिओचा. त्यानंतर या बिटपासून आपण जे फोटो घेतले ते फोटो ॲड करायचे, पुढचा एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे भावनो तुम्हाला जे काही आपण फोटो दिले त्याचे आपण तुम्ही ज्या बड्डे बॉयचे व्हिडिओ बनवणार आहात त्या बड्डे बॉयचे फोटो तुम्हाला ॲड करायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्या बिटमार्कनुसार मित्रांनो सेट करून घ्यायचे आहेत. ओके, अशा प्रकारे फुल खतरनाक पद्धतीने आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, विषय हार्ड व्हिडिओ झालेला आहे कारण की यूट्यूबवर असंच पहिल्यांदा अशा प्रकारचे सॉन्ग जे वापरलेले आहे ते आपण वापरलेले आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तेवढं भावनो आपल्या तुमच्या भावासाठी. तर बघू शकता मी पटकन तुमच्यासाठी फटाफट जे काही आपले फोटो आहेत ते लावून घेतो आहे. तर तोवर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. बघू शकता फोटो जे काय आहेत ते आपण व्यवस्थितपणे ॲड करून घेतो आहे. बरोबर बीटनुसार तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत, कारण की बीट असले की जरा स्टेटसला कसं वेगळंच लुक येते. त्यामुळे आपण बीटनुसार आज स्टेटस बनवलेला आहे. नाहीतर आपण काय नॉर्मल 1-2 फोटो टाकून स्टेटस कसे बनवायचे ह्यावर पण आपण बड्डेचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला आपल्या प्लेलिस्टची दिलेली आहे, तिथून देखील तुम्ही आपले जे स्टेटस आहेत दुसरे ते बघू शकता.
तर बघू शकता भावांनो, आपण अशा प्रकारे जे काही फोटो होते ते व्यवस्थित पद्धतीने इथे लावून घेतले आहेत. यानंतर मित्रांनो जे पहिलं बिटमार्क आहे त्या बिटमार्कवर यायचे आणि एक ब्लॅक शॅडो PNG मटेरियलमधून घ्यायची आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन सेट करून घ्यायची आहे. त्याबरोबर ही अशा प्रकारे इथे तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही इथे सेट करून घ्यायची आपल्याला आणि साईज वाढवून किंवा सेट करून तुम्ही तुमच्या डिस्प्लेनुसार सेट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला बड्डेची PNG दिली आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून आपल्याला इथे सेट करायची आहे. ओके, एवढं झाल्यानंतर स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. आपल्या आयडीचा एक लोगो वॉटरमार्क जो काय असतो तो तुम्ही लावून घेऊ शकता. तर इंस्टाग्राम आयडीला अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा मित्रांनो. बघू शकता एवढं झाल्यानंतर बॅकला जायचे आणि शेक इफेक्टचं प्रोजेक्ट ओपन करायचे. हा जो पहिला शेक इफेक्ट आहे हा कॉपी करण्यासाठी यावर क्लिक करायचे. इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्स क्लिक करून कॉपी करून घ्यायचे. कॉपी झाल्यानंतर बिटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन आपल्या पहिल्या बिटमार्कवर यायचे आणि आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता जे जवळजवळ एक फोटो आहेत त्या सर्व फोटोंना हा लावायचा आपल्याला इफेक्ट. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो जे जवळजवळ इथं आहे आणि त्यानंतर एक फोटो आहे त्याला नाही लावायचा. तर चला तर भावनो मी शेवटपर्यंत जे फोटो आहेत त्यांना लावून घेतो. तर भावनो आता आपण जे काही हे जवळजवळचे फोटो आहेत या फोटोंना लावून घेतला आहे. बघू शकता हे जे जवळजवळ 4 फोटो असतात त्यांना आपण लावून घेतला. यानंतर मित्रांनो तुम्हाला जो लॉंग फोटो आहे त्याला लावायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथून बॅकला जायचं आहे. शेक इफेक्टचं प्रोजेक्ट ओपन करायचं आहे आणि आपला जो हा फोटो आहे या फोटोचा इफेक्ट कॉपी करण्यासाठी 3 डॉट्सवर क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्स क्लिक करून कॉपी करून घ्यायचे. आता कॉपी झाल्यानंतर बिटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन आपल्याला पुन्हा एकदा आपले जे फोटो आहेत त्या यावर यायचे आणि जे आपले फोटो राहिलेत म्हणजे जे मोठ्या ड्युरेशनचे फोटो आहेत बघू शकता जास्त टाईम जे दिसणार आहेत त्या फोटोंना हा आपण जे काही फोटो आहेत त्यांना लावून टाकायचा आहे. जे फोटो राहिले होते त्यांना आता आपण हा शेक इफेक्ट लावून टाकूयात आणि आपला व्हिडिओ इथे बनवून टाकूया. ओके, तर फुल खतरनाक पद्धतीने आजचा व्हिडिओ इथे तयार झाला आहे. तर मित्रांनो व्हिडिओला एक लाईक करायला विसरायचं नाही आहे. तर बघू शकता आपण फुल खतरनाक पद्धतीने आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवून टाकला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इथे तयार झाला आहे तर व्हिडिओला लाईक करायला आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावनो आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला जे काही हे कॉर्नर बटन आहे त्यावर क्लिक करायचे आणि या एक्सपोर्ट बटनावर क्लिक करून आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंग प्रोसेसला पडला आहे. तर एक्सपोर्टिंग प्रोसेस झाल्यानंतर एक सेव्हचं बटन आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर येऊन जाणार आहे. त्यावर क्लिक करून आपण जो व्हिडिओ बनवला आहे तो आपल्या गॅलरीमध्ये मित्रांनो सेव्ह होऊन जाणार आहे. तर भावनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.